आज या ठिकाणी कुलवाडी भूषण छत्रपती शिवराय यांचा जन्मदिवस मोठ्या दिमाखाने काम होते। गोकुळदेवी चौक या चौकामध्ये मोठ्या उत्साहात सुरू होत आहे। मंडळी, जास्तच वेळ नाही घेता आपण शिवरायांचा शौर्य गाथा आणि शिवरायांनी पेरलेला स्वराज्याचा इतिहास तुम्हा आमच्यासाठी प्रेरणा देणारा प्रकार आहे। आंतरराष्ट्रीय राजांची छत्रपती शिवरायांची पहिली शिवजयंती साजरी करणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि म्हणून अरे फुले शाहू आंबेडकरांनी, अरे फुले शाहू आंबेडकरांनी जिजाऊच्या नंदना, फुले शाहू आंबेडकरांनी जिजाऊच्या नंदना, घ्याव घ्याव तुम्हास पहिली शाहिरी वंदना। शिवराय होते। 300 वर्षे इंग्रजांनी आपल्या देशावरती नको नको ते प्रयोग करून सरपमात करायचं ठरवलं आणि केलं देखील। हो, आणि तोच इतिहास 350 वर्षानंतर ज्यांनी तुम्हासाठी खुला केला असे महात्मा ज्योतिराव फुले। आणि म्हणून या मागीचाच गोंधळ आहे, अंगार पेटला